व्हेरी वेलकम माय यूट्यूब चॅनल DK अभिलाष. आज आपण ITI पुरंदर सासवड या ITI मधील सर्व ट्रेडची माहिती घेणार आहोत. त्याचप्रमाणे शिक्षणाला भेट देणार आहोत आणि असा सुंदर व्हिडिओ आपण पाहणार आहोत. व्हिडिओ जास्त झाला तरी प्रेक्षकांनी सर्व बघावा आणि कमेंट्स करावी. तरी आपण सुरू करूया. प्रथम ITI विषयी माहिती. सभागृह आहे हे आणि या ठिकाणी आता ॲडमिशनचं सेटअप आहे. या ठिकाणी ॲडमिशन कन्फर्मेशन, फी स्टेटस वगैरे सर्व आणि वेगवेगळे प्रोग्राम घेतले जातात या ठिकाणी. काउन्सिलिंग एरिया या ठिकाणी म्हणतात. कॉन्फरन्सेस वगैरे झूमवरती, गुगल मीटवरती या ठिकाणी आपण मुलांसाठी टीचिंग वगैरे क्लासेस घेत असतो. क्लासरूम आहे तिथे सर्व. दुसऱ्या मजल्यावरती पण क्लासरूम आहे. हा जो एरिया आहे या ठिकाणी आपण प्रार्थना वगैरे मुलांना सूचना देत असतो. हा विशेष एरिया. मेकॅनिक डिझेल आणि पंप ऑपरेटर कम मेकॅनिक हे वर्कशॉप आहे. हा आपला बघू शकतो आपण. सर्व इंजिन आहे तिथे, डिझेल इंजिन. इथले भांडार आहे. मेकॅनिक डिझेल लेथ मशिनरी या ठिकाणी. मेन विद्युत पॅनल आपलं. आपल्या ITI मध्ये जे ट्रेड आहे त्याची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. फळे भाज्यावर संस्करण, कॉम्प्युटर ऑपरेटर अँड प्रोग्रॅमिंग असिस्टंट, माहिती तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रॉनिक सिस्टीम मेंटेनन्स, वायरमन तारतंत्र, मेकॅनिक डिझेल, पंप ऑपरेटर कम मेकॅनिक, भारतातील संविधान, जलसाक्षरता, पाणी. त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण बघू शकतो की महाराष्ट्र शासन उच्च व तंत्र शिक्षण विभाग, व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, कार्यशाळा व प्रशासकीय इमारती उद्घाटन समारंभ शुभ हस्ते माननीय नामदार श्री अजित पवार. शनिवार दिनांक 25/7/2009 रोजी संपन्न झाला उद्घाटन समारंभ. असे सर्व ट्रेडचे क्लासरूम आहेत या ठिकाणी. आपले डिझेल मेकॅनिक क्लासरूम, आपलं कार्यालय आहे या ठिकाणी. UPS आणि हे कार्यालयामध्ये कार्यरत सर्व कर्मचारी व्यस्त आहेत सर्व कामामध्ये. वायरमनचे नेहमीचे पुस्तक आहेत या ठिकाणी सर्व. त्याचप्रमाणे ICTESM,
कोपा, ICTESM, फिटर, वायरमन हे सर्व पुस्तकं आहेत. फळे भाज्यावर संस्करण, व्हेजिटेबल अँड फ्रूट प्रोसेसिंग हा FEP ट्रेड आहे. फ्रूट अँड व्हेजिटेबल प्रोसेसिंग या पुरंदर परिसरामध्ये फळांच्या बागा फार आहे आणि त्यामुळं हा ट्रेड या ITI मध्ये आपला आहे. तारतंत्री वायरमन सेक्शन. वायरिंग मॉडेल, स्ट्रीट लाईट मॉडेल, इकडे पण स्ट्रीट लाईट मॉडेल आहेत. यस, वेलकम बॅक ITI आफ्टर लॉकडाऊन. लॉकडाऊन नंतर प्रथमच आलेल्या विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे या ठिकाणी. असं सोशल डिस्टन्सिंगचं पालन करत राहा आणि अभ्यासाकडे लक्ष द्या. धन्यवाद.